मंडळी आपल्या हॉलचा काम करूच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती घर आमचा झाडूचा होता आणि लगेच आम्ही चुलीकडे पण झाडून घेतलो आमच्या. आणि मेन म्हणजे कामगार आमच्याकडे होते पण ते फुकटात काम करूक तयार नाही होते. त्यामुळे त्यांना सांगितलं मी तुमका काहीतरी देतले आणि अगोदरच तुमच्यासाठी मागवून ठेवलंय. ज्या काय मंडळी मी मागवलेलं आहे ना आता ह्या बॉक्सात भरून ठेवलेलं आहे. या बॉक्सावरती भांड्याचं चित्र असा, भांड्याचं बॉक्स असा, पण वस्तू आपली याच्या करेक्ट आतमध्ये असा. तुम्ही तर बघितलात आपल्या हॉलचं काम सुद्धा एका दिवसात कंप्लीट झालेलं आणि मेन गोष्ट मी तर विसरान गेलेलं आहे देवचा, पण ह्यांच्या बरोबर लक्षात होता. मी डोक्यात हातच लावले, इतक्या कसांच्या लक्षात राहू शकता. तर सांगितल्याप्रमाणे मी बॉक्स यांच्याकडे आणून दिले आणि खोलून बघू सांगितले. तर मंडळी बघू शकता यांच्यासाठी मी काय ऑर्डर केलेलं आहे. तर मी मंडळी यांच्यासाठी गणेश चतुर्थीसाठी मस्त टी शर्ट प्रिंट करून घेतलेले सगळ्यांसाठी. मेन गोष्ट म्हणजे मंडळी गणेश चतुर्थी तोंडावरती लिहिली ना की मोठा प्रश्न पडता की टी शर्ट कोणाकडे प्रिंट करून घ्यायचं. आणि प्रिंट करताना अजून एक प्रश्न असता, टी शर्टची क्वालिटी चांगली असते, टी शर्टची प्रिंटिंग क्वालिटी चांगली असते की नाही. तर मंडळी मी तुमका एक विश्वासान नाव सांगू शकते, त्या म्हणजे रोहन सब्लिमेशन. आम्ही तर दरवर्षी त्यांच्याकडनं घेतो आणि तुमका मंडळासाठी बल्क क्वांटिटीमध्ये हवी असली ना तरी पण तुमका मिळून जातील. आणि मेन पार्ट म्हणजे मंडळी तुमका सिंधुदुर्गमध्ये फ्री होम डिलिव्हरी असा. तर वाट कशाची बघताय, आत्ताच लगेच कॉन्टॅक्ट करा.